The Cansarvarnem Public Health Centre needs an upgrade with better medical facilities. 6 vehicles, including 4 hearse vans, are abandoned in damaged conditions at the Cansarvarnem PHC. With the upcoming Mopa airport, which will cause an influx of people, locals say better medical facilities are needed. Locals have requested Health Minister Vishwajit Rane to upgrade the PHC before the onset of monsoons. आरोग्य मंत्री विश्वजीत यांना उद्देशून सांगायचं आहे की हा इथं आता 1-2-3 महिन्यामध्ये आमचा मोपा एअरपोर्ट म्हणजे मोपा एअरपोर्ट चालू होणार आहे, 15 ऑगस्टला चालू होणार आहे. त्यामुळे इथं आता सगळी लोकवस्ती वाढणार आहे, कामगार लोक वाढणार आहे. त्यामुळे हे जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलाचा दर्जा वाढवावा. हॉस्पिटलाकडे एकदा आमचे मिनिस्टर साहेबांनी येऊन पाहणी करावी आणि पुढच्या भविष्यात ह्या हॉस्पिटलची कशी गरज आहे त्याकडे लक्ष देऊन त्या दृष्टीने हॉस्पिटलची दुरुस्ती करावी. चांगल्या प्रकारचे डॉक्टर आता इथं जुनी वाहने पडलेली आहेत, ती अडगळीत असल्यासारखी वाटतात. त्यामुळे ती इथून तरी हलवावीत आणि हॉस्पिटलासाठी चांगली वाहनं देऊन आता मोपा एअरपोर्टचा विचार करून हा हॉस्पिटल जे आहे त्या हॉस्पिटलाचा दर्जा वाढवावा. आणि हा जो परिसर आहे हॉस्पिटलाच्या भोवती परिसरामध्ये मोठी जागा आहे गव्हर्नमेंटने हॉस्पिटलसाठी त्यावेळी घेतलेली, ती जागा जी आहे त्या जागेमध्ये पुष्कळ झाडं वाढलेली आहे आणि तो परिसर एकदम जंगली जंगल असल्यासारखं वाटतं. तर मला वाटतं त्यांनी जर लक्ष देऊन तो संपूर्ण जो परिसर आहे जेवढी जागा हॉस्पिटलसाठी घेतलेली आहे त्याला कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडमधली सगळी झाडं त्यांनी कापावी आणि जी झुडपं आहेत ती मोठी झाडं नाहीत तर ती झुडपं कापून जो परिसर आहे तो पावसापूर्वी जर स्वच्छ केला तर कोणत्याही प्रकारची इथं रोगराई पसरणार नाही. इथं पाणी साचतं आणि पावसाळ्यामध्ये त्यामुळे रोगराई पसरण्याचा धोका असतो. तर आमचे आरोग्यमंत्री विश्वजीत राणे यांनी एक वेळ इथं येऊन पाहणी करावी आणि ह्या परिसराचं लक्ष देऊन हॉस्पिटलाची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करावा, दर्जा वाढवण्याचा प्रयत्न करावा, चांगले डॉक्टर इथं सगळ्या प्रकारचे उपलब्ध करू. अश्मिता पोलजी फॉर हेरल्ड टीव्ही.